तिकडे इच्छाच करून जास्तीत जास्त बाहेर गेला. त्यामुळे हे लोक हे थोडेसे गावच होते. आता लोकांना कळलं काही नाही, आता लोक जायला लागले, कामाला यायला लागले. आज जवळपास 30% अटेंडन्स या कारखान्यांच्या मध्ये असं आहे. आणि माझी खात्री आहे की आणखीन एक 3-4 आठवड्यांनी हा 60-70% सुद्धा जाईल. कारण हे कारखाने चालू न होणं हे महाराष्ट्राच्याच नाही पण देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत चिंताजनक आहे. आज माझी जी माहिती आहे, तुम्ही आता अजितदादा इच्छायचं तरी ते अधिक आकडेवारी देऊ शकतील फायनान्स मिनिस्टर म्हणून. पण राज्य सरकारच्या सुद्धा जो वेगवेगळ्या मार्गाने उत्पन्न असतं टॅक्सेस वगैरे त्याच्यावर प्रचंड परिणाम झालेला आहे. आणि बहुतेक तुम्ही ते अजितदादाकडनं कन्फर्म करून घ्या, कदाचित जे तुम्हाला माहीत असेल राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनाला सुद्धा यावेळेला कर्ज काढलं आहे. ठीक आहे, त्यांना विचारा. कारण माझी माहिती अशी आहे की स्टाफ कधी महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झालं नव्हतं. आणि पगारसुद्धा देताना 2 हप्त्यात देण्याचा विचार हा होता. निर्णय काय झाला मला माहिती नाही, पण हे अधिक सांगतील. हे कधी घडलं नव्हतं देशात. महाराष्ट्र राज्य आर्थिक सुबत्तेच्या बाबतीत अन्य राज्यांच्यापेक्षा मजबूत राज्य होतं. पण ही स्थिती आपल्यासुद्धा राज्यात आली. याचं कारण या करोनाच्या वर सबंध अर्थव्यवस्था संकटात गेली आहे. आणि यावेळेला म्हणजे हे ठीक आहे, आता लॉकडाऊनमुळे काळजी घ्यावी लागते, घेतली पाहिजे, लोक घेतात, हे चांगलं चित्र आहे. पण थोडं काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीज चालू झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. आणि म्हणून त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण थोडं सहभागी होऊ काळजी घेऊन, तर लोकांचा एक विश्वास वाढेल. मग अशी दिलीप पासवानी काहीतरी एक मला सांगितलं, त्याच्याकडे मेसेज आला. हो, एक मेसेज या लॉकडाऊनच्या घटात सोशल मीडियावर फिरत होता की ज्या दिवशी पवारसाहेब सार्वजनिक कार्यक्रमात दिसतील त्या दिवशी बाहेर पडायला लागत नाही असं सगळ्यांनी सांगितलं. असा एक विषय आहे की तुम्ही ज्या काही चांगल्या गोष्टी सुरू असतील साताऱ्यातून निघते करता, गोपीजन पडवलं गेल्यावर पहिला म्हणजे साताऱ्यातच उत्तर द्या अशी अनेकांची अपेक्षा. आता काय कशाला उत्तर द्यायचं? पण तो उत्तर देण्यायोग्य तरी आहे. गोपीचंद पडवळ भाजप आमदाराने एका तुमच्यावर टीका केली. ठीक आहे, असं की फार मला नाही वाटत काही महत्त्व आहे पण त्याची नोंद घेत. म्हणजे मला माहिती वाड्याची निवडणूक लोकसभेची म्हणजे झाले डिफॉझिट जप्त झालं. बारामतीची विधानसभेची निवडणूक झाले डिफॉझिट जप्त झालं. मला लोकसभेला कुठे सांगली जिंगलीकडे कशी उभी होते असं वाचलं, तिथेही काय झालं. म्हणजे ज्या त्या म्हणजे लोकांनी त्या त्या वेळेला ज्यांना एकदम बाजूला केलेले कशा त्याची नोंद आपण घ्यायची. फडणवीसांनी असं आहे की त्यांना सध्या वेळ खूप आहे आणि त्यामुळं काही ना काहीतरी आपल्याचे बोलून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतात. यापेक्षा दुसरं काय, भारत चीनचं जे युद्ध होण्याची शक्यता होती त्यात भारत कमी पडलाय का? 56 एकदम काही युद्ध व्हायची परिस्थिती आहे असं मला म्हणता येणार नाही. पण चीनने खुराफत नक्कीच काढली. तो जो रस्ता आहे गलवान खोऱ्यातला तो रस्ता आपण करतो, भारताच्या वतीने केला जातो आणि तो आपल्याला पुढे न्यायचा आपल्याच हद्दीमध्ये. आणि तो नेण्याचं कारण असं आहे की शेवटी आपली हेलिकॉप्टर्स वगैरे एका विशिष्ट ठिकाणी येतात आणि सियाचीनच्या उजव्या भागाला आपला भाग आहे सियाचीनचा, तर ते आपल्या भागाला जाण्याच्यासाठी कम्युनिकेशनचं साधन असावं म्हणून तो कॉन्शियसली भारत सरकारने तो रस्ता केलेला आहे. तो रस्ता असा आहे की एका बाजूने चीन आहे आणि दुसऱ्या बाजूने आपला रस्ता आणि आपली हद्द. तर त्या रस्ता जो आपण केलेला आहे तो रस्ता भारतीयांच्यासाठी भारताचा आणि असं असताना चीनचं सैन्य दलाचे लोक त्या रस्त्यावर येतात. काही वेळासाठी काही कायमची बसली तसं नाही,
आणि मग ज्या वेळेला ते आलेले दिसतात आपल्याही त्या ठिकाणी जवळ नाही त्यावेळी ती धडपकड होते. तुम्ही टी व्हीवर बघितलं असेल ते हे होतं. 1993 साली मी संरक्षणमंत्री असताना 3 राज्य गेलो आणि त्यावेळी तिथे संरक्षणमंत्र्याची माझी 7 दिवसाची चर्चा होऊन या हिमालयन वॉरियरचं सैन्य कमी करण्याच्या उद्देशाने चर्चा झाली. आणि नंतर नरसिंहराव तिथे गेले राजानंतर नरसिंहरावजी तो करार केला त्यामुळे दोन्ही बाजूचं सैन्य विड्रॉ करायचं. त्यावेळेला आणि गलवान खोऱ्याचा त्या परिसरामध्ये दोन्ही देशांनी कधी बंदुकीचा वापर करायचा नाही फायर करायचं नाही असा एक अंदाज सजगे तसा करारही झाला. 96 झाला 95 झाला. आणि तुम्ही बघितलं असेल की नेहमी संघर्ष होतं ते फायरिंग होतं. इथं फायरिंग नाही दोन्ही बाजूनी म्हणजे धक्काबुक्की जी आहे हे चाललेली त्याचं कारण तसा करार आहे. आणि त्यामुळे आत्तापर्यंत त्या सगळ्या भागात जे घडतं आहे ते फायरिंग बुलेट किंवा ही साधनं अद्याप कुणी वापरली नाही कारण तो करार आहे. आणि म्हणून जे काही झालं ते आपल्या रस्त्यावर त्यांनी अतिक्रमण केल्याच्यामुळं त्याला फिजिकली पुश करण्याचा हा प्रयत्न करतो. त्याच्यात कुणाचं फेल्युअर आहे वगैरे काही कारण असं आहे की तुम्ही हे गस्त घालत असताना कुणी आलं काही कधी येऊ शकतं तू म्हणून लगेच दिल्ली संरक्षण मंत्र्याचं फेल्युअर असं म्हणता येणार गस्त घालत होतं. आणि त्यावेळी तुमच्या त्याची स्कफल झालं यशाचं तुम्ही जागरूक होता. तुम्ही जागरूक नसता तर ते येऊन कधी गेले कळलंही नसतं. त्यामुळे असा आरोप करणं आता योग्य मला स्वतःला वाटत. राहुल गांधी दररोज आरोप करतात की भूभाग बळकवलाय असे म्हणजे ही काही भाग बळकवला ही गोष्ट खरीच आहे. पण त्याच्यावर दुसरी गोष्ट अशी आपण विसरू शकत नाही की चीनच्या युद्धाच्या नंतर 62 जवळपास 45,000 किलोमीटर्सची आपली भूमी चीनने ताबा घेतली जाते ती अजून काही सुटलेली नाही. आणि त्यामुळं ती काही आज ताबा घेतला ठीक आहे कुठं घेतला असेल किंवा घेतात किंवा काय मला नक्की माहिती नाही. पण आम्ही आरोप ज्यावेळी मी करतो त्यावेळी मी हेही बघितलं पाहिजे की पूर्वीच्या काळामध्ये मी असताना काय घडलं. आणि त्यावेळी जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर घेतलं ते कुणी ताब्यात घेतलं असेल तर तेही काही दुर्लक्ष करता येत नाही. हा एक राष्ट्राच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे आणि इथं आपण राजकारण आणून नये असं माझं मत आहे. शेतकऱ्यांच्या अनुषंगाने सध्याचा प्रश्न अनेक प्रलंबित आहे काय सांगावे की मी काही सांगू शकणार नाही. गव्हर्नमेंटच्या लोकांना विचार पेट्रोल डिझेल दरवाढ होते इतक्या मोठ्या प्रमाणात दररोज होते म्हणजे कधी भारताच्या इतिहासामध्ये रोज वाढ हे कधी आम्ही पाहिलं नव्हतं. गेले 13-14 दिवस एकही दिवस असा गेला नाही की त्या दिवशी ही सगळी दरवाढ त्याच्यामध्ये केली म्हणजे एका बाजूने सर्वसामान्य माणूस संकट असते समज देश संकट असते अर्थव्यवस्था संकट असते अशा वेळेला अर्थव्यवस्था संकटातून बाहेर काढण्याच्या संबंधीचे निर्णय केंद्र सरकारने घ्यायची आवश्यकता असतात. पेट्रोल आणि डिझेल हे सतत महाग होणं याचा अर्थ तर फक्त काही गाडीला परिणाम होत असं नाही सगळं इकॉनॉमीच होतो. ट्रकचा व्यवसाय त्या ट्रकमध्ये भाजीपाला जात असेल त्या ट्रकमधला अन्य माल जात असेल त्याच्या वाहतुकीचा खर्च वाढला प्रत्येक आणि ते शेवटी सामान्य माणसाला त्याच्या घरापर्यंत पोचतं. आणि म्हणून केंद्र सरकारच्या वतीनं हा का निर्णय घेतला जातो मला असं वाटतं की लॉकडाऊन आहे लोक बोलत नाहीत गप्प आहेत आणि त्यामुळं सहन केलं पाहिजे अशा प्रकारची भावना लोकांच्या मनात जी दुसऱ्या कारणाने त्याचा हा गैरफायदा घेतात असं माझं स्वच्छ वाटतं. लॉकडाऊनचा मोठा फटका सरकारी क्षेत्राला बसला प्रामुख्याने निवडणुकांना. कोल्हापूरमध्ये गोकुळची निवडणूक लागली आता केडीएमसी असेल कोल्हापूर महापालिका निवडणूक असेल सगळ्या निवडणूक घेण्यात चाललंय. एकंदरीत काय वाटतंय ह्या सगळ्या निवडणुकांबद्दल तुम्हाला काय आयोगाने निर्णय घ्यावा काय विशेष नाही ते निवडणुका हे झालं तर कुणाला काही फटकायला लोकांना बरं वाटलं असेल इलेक्शन त्यामुळं हे इलेक्शन खूप याच्या आधी सुद्धा मी पोस्टपोन
म्हणजे मी राज्यात असताना सुद्धा आम्ही निवडणुका काही दाखवले जातात या नशा करणार आता ही परिस्थितीच अशी होती कशी इलेक्शन घ्यायचं कसं लोकांनी इलेक्शन म्हणजे की लोक एकत्र येणार मग हे डिस्टन्स फायद्याच्या संबंधीची कल्पना ही 100% मोजली जाणार त्यामुळे येणार नाही एक विशेष परिस्थिती आहे त्यामुळे हे संकट लागलं आणि त्यामुळे आज त्याच्याबद्दल तक्रार करण्याचा प्रसंग नाही सर सार्वजनिक व्यवस्था जी आहे वाहतुकीची त्याबाबतीत केंद्र सरकारने निर्णय घेतलेला रेल्वेच्या बाबतीत परत ऑगस्टपर्यंत सांगितलेलं आहे इंटरनॅशनल फ्लाईट्स पण बंद केलेले आहेत परंतु जी सामान्य लोकांची लाल परी जी म्हणतो आपण ती अजून बंद आहे त्या बाबतीत काय आपलं काय धोरण आहे का चालू करावी असं वाटतंय का माहिती नाही पण माझी आम्ही लोकांनी एकदा चर्चा केली होती की बसेस चालू करायच्या म्हणून 30 तारखेनंतर उद्या 30 का उद्या 30 नंतर करण्याचा विचार होतो म्हणून नक्की माहिती नाही परिवहन मंत्र्यांना विचारावं लागेल सर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शिक्षण संस्था सुद्धा अडचणीत आहेत तर या संदर्भात काय नवीन धोरणात्मक निर्णय काय होणार आहे अजून काही एक दोन बैठका मुख्यमंत्र्यांनी घेतल्या सगळे शिक्षण संस्थेचा अजून काही अंतिम निर्णय घेतल्याचं तुम्हाला दिसत नाही पण आता इथनं पुढे डिस्टन्स एज्युकेशनची कल्पना ही आपल्याला कुठली जाणावं लागेल असे दिसते आणि साखर उद्योग थोडासा पुढच्या हंगामसुद्धा अडचणीत येण्याची शक्यता आहे साखर उद्योगाबाबत काही आपण कृषी मंत्री मला आज सहकार मंत्री सांगत होते इथं की नाही तुम्ही होतं मला ते काही 3-4 दिवसांमध्ये तुमची काही बैठक झाली मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली साधारणतः 15 ते 20 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यातले साखर कारखाने सुरू करायचा निर्णय घेतलेला सरकारीपर्यंत कारखाने चालले 15 ते 20 ऑक्टोबर मंत्रिमंडळाने काल निर्णय घेतले कारखाने सुरू करण्याच्या बद्दल तर साखरेला उठावच नाही आणि साखर तशीच पडून आहे या संदर्भात थोडंसं मार्केट हे आहे म्हणजे अजून काळजी एक्सपोर्टच्या संबंधीची अडचणी कशा कमी करता येतील असं खरं सांगायचं म्हणजे GNPT हे जे जवाहरलाल नेहरू फोर्स ट्रस्ट आहे इथे मध्यंतरी काळजी घेतली काही डिमांड व्हायच्या आल्या आणि त्याच्यामुळे साखर विशेषतः कोल्हापूर सांगली सातारा पुणे या भागातले काही साखरेचे ट्रक तिथे गेले आणि नंतर मला तिकडून फोन आले की ट्रक उतरायला माणसं नाहीत सोबत वेसळ आले परदेशात साखर घ्यायला तर वेसळमध्ये साखर टाकायला माणसं नाहीत कारण जो कष्ट करणारा कामगार आहे तो सगळा गावाकडे किंवा कुठे निघून गेला आणि त्याच्यामुळे पुन्हा एक एक्सपोर्टच्या संबंधीचा आपण प्रयत्न करत होता त्याला अडचणी आल्या आता हळूहळू त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न आपण करतो राजू शेट्टी काही दिवसात आता आमदार होतील विधान परिषदेतले आमदारकीवरच राहणार ते की आणखी काय त्यांना पद दिलं जाईल राज्यात मी कोण सांगत त्यांना विचारलं पाहिजे तुमची भेट घेतली आमची भेट त्याच्यात तेवढीच घेतली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शेतकऱ्यांची संघटना यांच्यात एक अंडरस्टँडिंग होतं की आम्ही तुम्हाला विधान परिषदेमध्ये ॲडजस्टमेंट करू ही आमची कमिटमेंट होती आणि ती फक्त त्यांना सांगण्याच्यासाठी म्हणजे ते आम्ही त्यांना एवढं सांगितलं की आमच्या पक्षाच्या वतीने जे कबूल केलं आहे त्याची अंमलबजावणी आम्ही होती त्याच्यामुळे आम्ही काही दिसत होतो पक्षामध्ये डिसअंडरस्टँडिंग झालं किंवा अंडरस्टँडिंग झालं जे काही तरी शेवटी तुम्ही हा तिथं अंतिम शब्द मांडला म्हणजे असंही सांगण्यात आलं की तुमचा आग्रह होता की राजू शेट्टी यांच्यासारखा अभ्यासू माणूस तिथं आला पाहिजे त्यांच्या संघटनेत क्लॅशेस निर्माण झाली होती असं आहे की आम्ही जरूर हे म्हणलं की जर तुम्हाला ही जागा घ्यायची असेल देणं आमची जबाबदारी पण ते निदान ज्याचा उपयोग विशेषतः हल्ली शेती आणि शेतीच्या संदर्भातल्या प्रश्नांच्या बद्दल चांगल्या दिशेनं मांडणी करू शकेल अशी व्यक्ती असली तर ती चांगली आणि आम्हाला असं वाटतं म्हणजे मला असं वाटतं की त्याच्यात राजू शेट्टींचा अभ्यास मी पार्लमेंटमध्ये बघितलेला आहे हा निश्चित चांगला आहे त्यामुळे त्यांनी ते आले तर आम्हाला आनंद होईल म्हणून आमचा आग्रह होईल
सर आता महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आहे, कामही चांगले चालू होतं, मात्र कोरोनाचं संकट, चक्रीवादळ आणि त्यानंतर काँग्रेससारखा घटक पक्ष नाराज असल्याचं सातत्यानं चर्चेत येतं, म्हणजे नाराजी व्यक्त करतात, असं काय आहे का? आता काय हल्ली या कोरोना आणि या सगळ्या गोष्टी समोर बाकीची ऍक्टिव्हिटीज कमी समोर बातम्याच मिळत नाही. तेच बघायला नेहमीचा विषय असतो. माझ्या माहितीप्रमाणे मंत्रिमंडळामध्ये हे तीन पक्ष एकत्र आहेत, ते सगळे एकत्रित राहतात, एकत्रित बोलतात, एकत्रित काम करतात आणि कुठल्या गोष्टीच्या संबंधी धोरणात्मक चर्चा करायची असेल तर या तिन्ही पक्षांचे प्रतिनिधी एकत्र बसतात आणि निर्णय घेतात. साहेब